राज्यभरातून कार्यकर्ते मुंबईच्या दिशेने रवाना झालेत. आज शरद पवार ईडीच्या कार्यालयात दाखल होणार आहेत. आज दुपारी 2 वाजता शरद पवार ईडीच्या कार्यालयात जातील. दरम्यान राज्यभरातून कार्यकर्ते मुंबईच्या दिशेने रवाना झालेत. नोटीस नसतानाही पवार ईडीच्या कार्यालयात जाणार आहेत. ईडी कार्यालयात सध्या पोलिसांचा चोख बंदोबस्त पाहायला मिळतोय. कार्यकर्त्यांना शांतता राखण्याचं पवारांनी आवाहन केलंय. सध्या रोहित पवार, जितेंद्र आव्हाड, जयंत पाटील सर्वच जण उपस्थित आहेत. शरद पवार ईडीच्या कार्यालयात पोहोचणार असं नवाब मलिक आव्हाड सांगत असले तरीही मुंबई पोलिसांकडून सध्या पवार यांनी घराबाहेर पडू नका अशा पद्धतीची सूचना देण्यात आली आहे. सध्या सर्वात महत्वाची बातमी हाती येते. आज दुपारी शरद पवार ईडीच्या कार्यालयात दाखल होणार आहेत. पवार ईडीच्या कार्यालयात पोहोचणार असं नवाब मलिक, जितेंद्र आव्हाड सांगत असले तरी आता मुंबई पोलिसांकडून मात्र शरद पवार यांना घराबाहेर पडू नका अशा प्रकारच्या सूचना देण्यात आल्या. सध्या ईडी कार्यालय परिसरात पोलिसांचा चोख बंदोबस्त पाहायला मिळतोय. कार्यकर्त्यांना शांतता राखण्याचं आवाहन शरद पवारांनी केलंय. रोहित पवार, जितेंद्र आव्हाड, जयंत पाटील सर्वच जण सध्या उपस्थित आहेत. या सगळ्याबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी संतोष मोरे. राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार आज ईडी कार्यालयाचा फॉर्मचार घेण्यासाठी ईडी कार्यालयात दुपारी 2 च्या जवळपास, मात्र त्यापूर्वी ईडी कार्यालयाला एक छावणीचं स्वरूप आलेलं आहे. ईडी परिसरामध्ये जितकेही कार्यालय आहे त्या सर्व कार्यालयांमध्ये कर्मचाऱ्यांना त्यांचे पोलिसांकडून त्यांचे आधार, त्यांचे आय डी कार्ड, ऑफिशियली आय डी कार्ड पाहूनच त्यानंतर संपूर्ण परिसरामध्ये एंट्री देत आहे. कारण की राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते म्हणून काही प्रमाणामध्ये डिस्कस करून काही अनुचित प्रकार घडू नये ह्या दृष्टिकोनातून पोलिसांकडून मोठ्या प्रमाणामध्ये बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे मुंबईतील जवळपासच्या 7 ठिकाणी 144 कलम अंतर्गत जमावबंदीचे आदेश हे मुंबई पोलिसांकडून काल रात्रीच काढण्यात आले होते. त्यामध्ये एकंदरीत कुलाबा, जे जे हॉस्पिटल तैरिया, त्यानंतर आझाद मैदान, अशा प्रकारे एकूण 7 पोलीस स्थानक आहे ज्याच्यामध्ये जमावबंदीचे आदेश काढण्यात आले आहेत. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील अनेक ठिकाणाहून मोठ्या प्रमाणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते मुंबईमध्ये दाखल होणार आहेत. त्या दृष्टिकोनातून पोलिसांकडून मोठ्या प्रमाणामध्ये एक खबरदारीचा उपाय म्हणून प्रत्येकान कार्यकर्त्यांना मुंबई बाहेर कसं रोखण्यात येईल याचा प्रयत्न पोलिसांकडून करण्यात येत आहे. मात्र राष्ट्रवादीचे कार्यकर्त्यांकडून पण एक छुप्या पद्धतीनं कशाप्रकारे ईडी कार्यालयासमोर पोहोचण्याचा प्रयत्न कार्यकर्त्यांकडून करण्यात येत आहे. पोलिसांकडून प्रत्येक गाड्यांचे ड्रायव्हरचे ओळखपत्र, त्याचप्रमाणे त्यांचे आय डी कार्ड पाहिल्यानंतर समोर पुढील मुंबईच्या दिशेने त्यांना सोडण्यात येत आहे. अशा एकंदरीत प्रकारे ईडी राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्त्यांना रोखण्यासाठी पोलिसांकडून मोठा बंदोबस्त ईडी कार्यालयासमोर लावण्यात आला. मुंबईवरून एमकेएनसाठी संतोष.